विकीबी न्यूजच्या मराठी बुलेटिनमध्ये मी दिशा आपल्या सर्वांचं स्वागत करते. सर्वप्रथम बघूया आजच्या ठळक घडामोडी. राज ठाकरे यांच्या टीकेवर संजय राऊत यांनी दिली तिखट शब्दात प्रतिक्रिया. सोम्यांना म्हणाले महाराष्ट्राचे द्रोही. संशयाच्या कारणावरून पतीने केली पत्नीची हत्या. भुगावीतील उत्तम गालवा कंपनीच्या समोर चाळीत घडली ही खळबजनक घटना. आणि दिग्रस येथे घडले माणुसकीचे दर्शन. मुस्लिम तरुणाने केले हिंदू महिलेवर विधिवत अंत्यसंस्कार. मंगळवारी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची ठाण्यात उत्तर सभा झाली. या सभेत त्यांनी शिवसेना नेता व खासदार संजय राऊत यांच्या भाषेवरून त्यांच्यावर निशाणा साधला होता. तर राज ठाकरे यांच्या टीकेवर आज राऊत यांनी पलटवार केला असून माझ्या शिवराळ भाषेबद्दल एवढीच अडचण असेल तर सोमय्याच्या शिवतीर्थावर बोलून सत्कार करा या भाषेत संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. राज ठाकरे यांच्या टीकेवर राऊत प्रतिक्रिया देत म्हणाले की माझ्या शिवराळ भाषेबद्दल एवढीच अडचण असेल तर सोमय्याच्या शिवतीर्थावर बोलून सत्कार करा. किरीट सोमय्या या महाराष्ट्र दोई माणसाबद्दल मी शिवराळ भाषा वापरली. माझ्या या भाषेवरून त्यांना पत्त्यांचा एवढाच पुळका आला असेल तर सोमय्याला शिवतीर्थावर बोलवा आणि शाल श्रीफळ देऊन आम्ही तुमच्या पद्धतीने खासगी पुरस्कार असेल त्यांना सत्कार करा असा खोचक टोला राऊत यांनी लागवला आहे. पुढे बोलताना राऊत म्हणाले की माझ्या काही गोष्टी कानावर आल्या आहे. सोमय्या नलीन जाऊन महाराष्ट्र विरोधी कट करत असतात तर त्यांच्या महाराष्ट्र बदनाम करण्याचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर मुंबई केंद्रशासित करायची असून मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळा करण्याचा त्यांचा कट आहे. म्हणूनच मी सोमय्याला शिवा घालतो अशा तिखट शब्दात त्यांनी प्रत्युत्तर दिले. अशा या महाराष्ट्र द्रोही सोमय्याला माझ्या मनातून शिवा येत असेल अर्थात कुठलाही महाराष्ट्रप्रेमी माणूस मराठी माणूस अशा महाराष्ट्रद्रोही माणसाला शिवा घालेल. त्यामुळे माझ्या शिव्या देण्याचे कारण लक्षात घेऊन या महाराष्ट्राची जनता मला नक्कीच माफ करेल अशी आशा देखील राऊत यांनी व्यक्त केली. मीटम वगैरे राज्य सरकारला कोणी देत नाही. अल्टिमेटम द्यायची ताकद फक्त बाळासाहेब ठाकरेंमध्ये होती या महाराष्ट्रात आणि देशामध्ये. बाळासाहेब ठाकरेंनी या देशातल्या अतिरेक्यांना अल्टिमेटम दिला होता अनेकदा. मग अमरनाथ यात्रा असेल, वैष्णोदेवी यात्रा असेल किंवा या देशामध्ये इतर काही दहशतवादी कारवाया असतील, अल्टिमेटम द्यायची ताकद आणि कुवत राजकारणामध्ये फक्त या देशात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्येच होती. आजचा जो अल्टिमेटम आहे हा जो भोंगा वाजतो आहे हा भाजपचाच भोंगा आहे, सगळ्यांना माहिती आहे. जे आमच्याशी थेट लढू शकत नाहीत ते अशा प्रकारे भोंगे लावून एक माहोल निर्माण करतायत. ईडीच्या कारवाईबाबत जे काल ईडी कथक करत होते, ईडीच्या कारवायाबाबत अभय मिळाल्यामुळे केंद्राकडून हा भोंगा वाजू लागलेला आहे. आम्ही सामोरे जातो आहे, आम्ही लढतो आहे खोट्या कारवायांबद्दल, त्याच्यामुळे आम्हाला चिंता नाही. आमच्या नकला करा, आमच्या मिमिक्री करा, आमच्या विरशी खोटं बोला. शिवसेना आणि महाविकास आघाडी ही भक्कम आहे, मजबूत आहे. एका वैफल्यातून निराशेतून अशा प्रकारचे भोंगे वाजत आहेत. भारतीय जनता पक्षानं जेव्हा भोंगे वाजवले आमच्या विरोधात त्या भोंग्यांचा उपयोग झाला नाही म्हणून नवीन भोंगे लावले, त्याचाही काही उपयोग होणार नाही. काल असं मी ऐकलं की संजय राऊत हे शिवराळ भाषा देतात बोलतात. होय बरोबर आहे. खरं म्हणजे मी ज्या संदर्भात ती शिवराळ भाषा वापरलेली आहे त्या शिवराळ भाषेचं काल कौतुक व्हायला पाहिजे होतं, कारण ते मराठी अभिमानी म्हणून कालपर्यंत मिरवत होते. महाराष्ट्राच्या अस्मितेचे, मराठी माणसाच्या स्वाभिमानाचे आम्हीच एकमेव तारणहार आहोत, शिवसेना नाही, अशा प्रकारची भूमिका घेऊन त्या राजकारणामध्ये आलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्या शिवराळ भाषेचं जर त्यांनी काल अभिनंदन केलं असतं किंवा शिवसेनेला पाठिंबा दिला असता तर त्यांचं खरं मराठी प्रेम काल दिसलं असतं. किरीट सोमय्या या माणसाला
तुम्ही म्हणताय ती शिवराळ भाषा वापरली आहे आणि त्याबद्दल मला आणि शिवसेनेला त्याचा गर्व आहे. माझ्या आत्ताच माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा झाली या विषयावर. तेही मला हेच म्हणाले की आणि त्याचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करा आणि त्याच्यापुढे झुका, आम्हाला काही म्हणायचं नाही. पण महाराष्ट्र आणि मुंबईतला मराठी माणूस हे सहन करणार नाही. करा ना तुम्ही किरीट सोमयाचा सत्कार करा. तुम्ही हाच किरीट सोमया ज्याच्यावरती मी शिवी घालतो असा तुमचा आक्षेप आहे अजूनही घाली, कारण तो महाराष्ट्रद्रोही आहे. आय एन एस विक्रांत संदर्भातला जो घोटाळा बाहेर आलेला आहे, देशाच्या संरक्षण व्यवस्थेशी खेळण्याचा, लोकांच्या भावनांशी खेळण्याचा, आय एन एस विक्रांत वाचवा या नावाखाली कोट्यवधी रुपये घेऊन हडप करणारा भाजपचा किरीट सोमय्या हा तुम्हाला प्रिय असेल, त्याला मी शिवी घातली तर तुम्ही जरूर त्याला बोलवा आणि त्याला एखादं महाराष्ट्र तुमच्या वतीनं व काय कुठलं पदक द्यायचं असेल, तुमचं खाजगी काय असेल ते देऊन टाका त्याला. तुमचं रत्न म्हणून काय त्याला मिरवायचं असेल त्याच्या गळ्यात ते पदक घाला या महाराष्ट्र द्रोह्याच्या. हे ढोंग आणि हा भंपकपणा चाललेला आहे तुमचा, आणि हा भंपकपणा काल पुन्हा एकदा स्पष्ट झालेला आहे. एका द्वेषातून विद्वेषातून तुम्ही हे सगळं बोलताय. हे तुमचं नसून कोणीतरी तुमच्या तोंडाला आपल्या पक्षाचा भोंगा लावला आहे. तुम्ही फक्त फुंका मारताय आतमध्ये आणि तो आवाज येतो आहे. महाराष्ट्राच्या जनतेला याच्यामध्ये अजिबात रस नाही. यास जर कोणी महाराष्ट्रावरती किंवा मुंबईवरती अशा प्रकारे थुंकण्याचा प्रयत्न करत असेल तर माझ्यासारखा प्रत्येक शिवसैनिक मराठी माणूस हा अशाच प्रकारची शिवराळ भाषा वापरेल. अशाच प्रकारची शिवराळ भाषा संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनामध्ये, सीमा लढ्याच्या आंदोलनामध्ये, आचार्यत्र्यांपासून माननीय बाळासाहेब ठाकरेंपासून आणि प्रबोधनकार ठाकरेंपर्यंत वापरण्यात आलेली आहे. ज्याला जी भाषा समजते त्या भाषेतच उत्तर द्यावं असं अत्रे आणि ठाकरे या दोन आमच्या दैवतांचं म्हणणं होतं. तुम्ही त्यांना दैवत मानत नसाल, तुमचे म्हसोबा आता बदलले असतील, तुम्ही दुसरे शेंदूर लावून फिरत असाल, तो तुमचा प्रश्न आहे. तुम्ही आम्हाला अक्कल शिकवू नका. तुमची अक्कल 1.5 वर्ष ED कार्यालयात घाण पडली होती, ती काल सोडवण्यात आल्यामुळे तुमचे भोंगे वाजू लागलेले आहेत. हे भोंगे महाराष्ट्राची जनता बंद करेल. धन्यवाद. वर्ध्यात भुगाव नजीक उत्तम गालवा कंपनी समोर असलेल्या हॉटेलच्या चाळीमध्ये पतीने संशयावरून पत्नीची हत्या केल्याची आश्चर्यजनक घटना घडली आहे. रागाच्या भरात पती आणि पत्नीचे भांडण झाले, ते विकोपाला गेले. त्यानंतर पतीने भुगाव येथील खानवाडी समोर पत्नीच्या डोक्यात बॅटनी वार केला व तिला गंभीर जखमी करून तिच्या डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आली. मुझे पुलगाव येथील असणारे कैक्षा आणि इम्रान हे दोघे गेल्या काही वर्षापासून भुगाव येथील उत्तम कंपनीच्या समोर आपला भाजीपाला विकण्याचा व्यवसाय करीत होते, तर इम्रान हा ट्रक ड्रायव्हर होता. कैक्षा ही आईसोबत घरी राहत होती. दरम्यान दररोज यांच्यात वाद होत होता. संशयाच्या कारणावरून मंगळवारी देखील पती आणि पत्नीमध्ये वाद झाला. हा वाद विकोपाला केला. पतीने बॅटने पत्नीच्या डोक्यावर वार केले, त्यानंतर दगडाने देखील वार केले. यात कैक्षा इम्रान खान हिची जागीच मृत्यू झाला आहे. या प्रकरणी सावंगी पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला असून आरोपी इम्रान याला अटक करण्यात आली आहे. सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास सावंगी पोलीस स्टेशन हद्दीमधील भुगाव कंपनी या ठिकाणी चारित्र्याच्या संशयावरून पती पत्नीच्या वादावर यातील पती इम्रान खान याने त्याची पत्नी कैकशा इम्रान खान हिचा डोक्यात दगड घालून तिची हत्या केल्याबाबत माहिती मिळाल्यानंतर सदर ठिकाणी आम्ही सदर घटनास्थळावरती हजर होऊन पोलीस पथकासह सदर ठिकाणी हजर होऊन सदर ठिकाणी कारवाई सुरू आहे. आरोपी इम्रान खान यास ताब्यात घेण्यात आला असून पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई आणि तपास सुरू आहे.
प्राथमिक तपासामध्ये सदर ठिकाणी घटनास्थळावर दगड आणि बॅट मिळाले आहे. देशात अनेक ठिकाणी लहान लहान कारणावरून जातीवाद व धार्मिक मतभेद नेहमी बघायला मिळतात, परंतु दिग्रस येथील मुस्लिम तरुणांनी मात्र जातीय एकतेचा आगळा वेगळा संदेश द्विगुणित केला आहे. नगरसेवक सय्यद अक्रम सय्यद उमर या मुस्लिम तरुणाने हिंदू रीतिरिवाजाने एका हिंदू महिलेचा अंत्यसंस्कार केला आहे. दिग्रस येथील मुस्लिम तरुणाने हिंदू रीतिरिवाजाने एका हिंदू महिलेचा अंत्यसंस्कार करत एकतेचा संदेश सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवलेला आहे. नगरसेवक सय्यद अक्रम सय्यद उमर यांच्या मित्राचा त्यांना फोन आला होता. त्यांचे मित्र सुजित जाधव हे दिग्रस पोलीस ठाण्यात कार्यरत असून त्यांनी एका महिलेने आत्महत्या केल्याचे सय्यद उमर यांना सांगितले, परंतु मृत महिलेच्या नातेवाईकांची आर्थिक परिस्थिती बरोबर नसल्यामुळे अंत्यसंस्काराचा खर्च उचलता येणार नसल्याची माहिती सुजित यांनी सय्यद उमर यांना दिली. यावर त्यांनी या महिलेचा हिंदू रीतिरिवाजाने अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला. तसेच त्यांनी या अंत्यसंस्काराचा पूर्ण खर्च उचलून सर्व नागरिकांसाठी एक आदर्श निर्माण केला आहे. मैं नगरसेवक सय्यद अक्रम सय्यद उमर, मेरे एक मित्र का फोन आया जो डिग्रस पुलिस स्टेशन में कार्यरत है, जिनका नाम है सुजीत जाधव. उनका यह कहना था कि डिग्रस के पाटिल नगर में एक महिला ने सुसाइड की है जो वड़गांव में रहने वाली थी. उनके रिश्तेदार सरकारी अस्पताल में पहुंच चुके हैं, बॉडी का पीएम होना है, लेकिन उनके रिश्तेदारों का यह कहना था क्या उनकी फाइनेंशियल कंडीशन इतनी नहीं है कि वो उसकी अंत्यविधि का खर्च उठा सके. मैंने तुरंत सुजीत जाधव से कहा कि मैं बाकायदा हिंदू रीति रिवाज के साथ उस बॉडी का अंत्यविधि करने के लिए तैयार हूँ और पूरा खर्च उठाने के लिए तैयार हूँ. मैं तुरंत वहाँ गया, पीएम की बॉडी को लेकर हिंदू शमशान भूमि में बाकायदा हिंदू रीति रिवाज से उस महिला का दफन विधि किया, उसे अग्नि दी, उसके बेटे ने अग्नि दी. और रही बात इस अंत्यविधि की, तो मेरा मज़हब मुझे यही सिखाता है कि हमेशा मज़लूम का साथ दिया जाए, उसमें जातिवाद जातिपात धर्म का आधार न लिया जाए और धर्म को न देखा जाए. मैंने उनके रिश्तेदारों पर उस महिला पर कोई एहसान नहीं किया, मैंने जो मेरा मजहब सिखाता है बस वही किया. शुक्रिया. नागपूरच्या विमानतळावर 13 एप्रिल रोजी ऊर्जा मंत्री नितीन राऊत प्रतिक्रिया देत म्हणाले की पैसे प्रत्येक बाबतीतच लागतात, त्यामुळे कोळशासाठी देखील पैसे मागितले जात आहे. जेव्हा आपण बाहेरून वीज विकत घेतो तेव्हा सुद्धा पैसे लागतोच. तर केंद्र सरकारने बँकांना पत्र लिहून सांगितले की आम्हाला कर्ज देऊ नये, तर 9,000 कोटीची निधी कदाचित लवकरच मिळेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. यावेळी नागरिकांनी विजेची बचत करावी, तसेच विजेचे बिल वेळेत भरावे, अन्यथा गुजरातमध्ये आता सक्ती निर्माण झाल्याप्रमाणे महाराष्ट्रात देखील होईल अशी प्रतिक्रिया ऊर्जा मंत्री नितीन राऊत यांनी दिली. अर्थातच पैसा तर लागणारच आहे प्रत्येक बाबतीमध्ये. कोळशाला सुद्धा ते पैसा मागतायत आणि बाहेरून जेव्हा आपण ओपन ॲक्सेसमधनं वीज विकत घेतो तेव्हासुद्धा पैसा लागतो. तो वर्किंग कॅपिटल आम्हाला लागते आहे, कारण केंद्र सरकारने बँकांना आणि फायनान्शियल इन्स्टिट्यूशनला पत्र लिहून सांगितलं की आम्हाला कर्ज देऊ द्या, अशा या परिस्थितीत त्याची आवश्यकता. आपण मुख्यमंत्र्यांसोबत आणि अर्थमंत्र्यांसोबत मागे पण बोलले होतात, काही प्रगती झाली का, पैसा मिळणार? बजेटमध्ये जे पैसे बजेटेड केलेले होते ते मिळालेत आम्हाला, परंतु यांचा निधी अजून मिळालेला नाही आम्हाला. त्याची वाट बघतो आम्ही, कदाचित मिळून जाईल. किती निधी आहे सर? किती? 9,000 कोटी आहे. सर, राज्यामध्ये भारनियमन होत आहे, नागरिकांना आपण काय सांगणार? विजेची बचत प्रत्येकाने करण्याची गरज आहे. निश्चितच भारनियमन हे सप्लाय डिमांड आणि सप्लायवर डिपेंड असतं. तर ज्या ठिकाणी भारनियमन होते फार आहे कमी प्रमाणात, परंतु लोकांनी स्वतः जर काळजी घेतली आणि विजेची बचत जर केली, मला वाटतं याच्यावरती आम्ही मात करू शकू. म्हणून नागरिकांनी या ठिकाणी बचत करावी, विजेची बचत करायचा प्रयत्न करावा. दुसरा, विजेचं बिलसुद्धा वेळेवर भरावं, कारण पैशाशिवाय सगळे सोंग घेऊ शकतो पण पैशाचं सोंग घेऊ शकत नाही. त्यामुळं नागरिकांनी जर आम्हाला सहकार्य केलं याबाबतीत तर निश्चितपणे आम्ही याच्यावरती मात करू शकू, कारण गुजरातने आता सक्तीचं केलेलं आहे. गुजरातने नागरिकांना सांगितलं की तुम्ही पैसे द्या वीज विकत घेता, तर मग आपल्या राज्यात आपण तशा पद्धतीनं
करू नये आणि नागरिकांनी स्वतःहून पुढे यावं या दृष्टिकोनात माझी विनंती आहे. सुरुवात झालेली आहे आमची. वीज आम्हाला येते आहे. काल 670 मेगावॅट वीज आली होती, आज आणखी आली असेल. एका कुटुंबाला रस्त्यावर गाय धुणीत चांगलीच महागात पडली. गायला धुतल्यानंतर आपल्या आवारात पाणी आल्याच्या शुल्लक कारणाने झालेल्या भांडणात एका शेजाऱ्याने दुसऱ्या शेजाऱ्याची लाकडी दांड्याने वार करत हत्या केल्याची घटना भंडारा जिल्ह्याच्या कारधा पोलीस हद्दीतील मानेगाव बाजार येथे घडली आहे. या प्रकरणी कारधा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून आरोपी कुटुंबाला अटक करण्यात आली आहे. भंडाऱ्यातील मानेगाव बाजार येथे मते आणि बोंद्रे कुटुंब शेजारी राहत असून त्यांचे सुरुवातीपासून क्षुल्लक कारणामुळे वाद सुरू राहायचे. तर काल संध्याकाळी महादेव बोंद्रे हे आपल्या गायीला घरासमोरील रस्त्यावर धुवत होते. दरम्यान गाय धुवत असताना पाणी मते यांच्या घरातील आवारात आल्याने चंद्रशेखर मते यांचे महादेव बोंद्रे यांच्याशी भांडण झाले. झालेला वाद इतका विकोपाला गेला की चंद्रशेखर मते पतीपत्नी आणि त्यांच्या दोन मुलांनी महादेव बोंद्रे त्यांच्या पत्नी व मुलगा दिनेशला लाकडी दंड्याने बेदम मारहाण केली. यात बोंद्रे कुटुंब गंभीर जखमी झाले याची माहिती कारधा पोलिसांना मिळताच कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेश थोरात यांनी त्यांच्या पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल होत पोलिसांनी जखमी बोंद्रे कुटुंबाला उपचाराकरिता भंडारा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. या दरम्यान जखमी महादेव बोंद्रे यांचा आज उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या प्रकरणी कारधा पोलिसांनी आरोपी चंद्रशेखर मते व आरोपीची पत्नी तसेच दोन मुलांविरुद्ध 34 अन्वय गुन्हा नोंद करत चारही आरोपींना अटक केली आहे. मानेगाव बाजारमध्ये दिनांक 11/4/2022 रोजी रात्री 9:30 सुमारास महादेव बोंद्रे हे त्यांची गाय रस्त्याच्या कडेला धुत होते आणि त्याच्या समोर राहणारे चंद्रशेखर मते आणि त्यांची पत्नी तसेच त्यांची दोन मुलं यांनी या गोष्टी या क्षुल्लक कारणावरून त्यांच्याशी भांडण केलं आणि त्या भांडणामध्ये मते कुटुंबियांनी महादेव बोंद्रे यांना जबर मारहाण केली. त्यात महादेव बोंद्रे यांचा मृत्यू झाला. त्यांचा मुलगा दिनेश बोंद्रे तसंच त्यांची पत्नी या दोघांनाही त्यांनी मारहाण केलेली आहे आणि सदर घटनेच्या अनुषंगाने कारधा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 79/2022 भारतीय दंडविधान कलम 302, 307, 323, 506 आणि 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि आम्ही स्वतः सदर गुन्ह्याचा तपास करीत आहोत. गुन्ह्यातले 4 आरोपी आहेत. संपूर्ण कुटुंबच आरोपी आहे. त्यांना अटक केलेली आहे आणि सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. वेळ झालेली एका छोट्याशा ब्रेकची. पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. लव यू दीपिका. बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश. पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले. खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. Flywheel Aviation Academy, 1 degree, 3 job opportunities. Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka बैंक नागपुर. बॉस ने मीटिंग बुलाई. क्या यार, आदमी की तकलीफ को तो समझो. बार बार उठो बैठो, उठो बैठो. जनाब, तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार, अभ्युदय पाइल्स लेजर हॉस्पिटल, लोहार समाज भवन के पीछे, महापुष्प सोसाइटी, शताब्दी नगर चौक से मनीष नगर रोड, नागपुर. कॉल और विजिट करें www.pilesfistulacure.com.
सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पाशीमधील औष्णिक विद्युत केंद्र खापरखेडा येथील 500 मेगावॉट प्लांटची जळलेली राख पाईपलाईनने नांदगाव राख बंधारा येथे विसर्जित केली जाते. काही दिवसांपासून हे काम बंद असून कोणाची देखरेख नसल्याने अज्ञात चोरांनी 56,97,000 रुपयाची 1,000 मीटर लोखंडी पाईपलाईन कापून चोरून नेल्याने खापरखेडा अतिरिक्त अभियंता योगेश मोहरील यांच्या तक्रारीवरून कन्हान पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून 5 आरोपींना अटक केली आहे. तर उर्वरित 7 ते 8 आरोपीचा शोध कन्हान पोलीस घेत आहे. औष्णिक विद्युत केंद्र खापरखेडा येथील 500 मेगावॅट प्लांटची जळालेली राख विसर्जित करण्याकरिता नांदगाव शिवारात 258 हेक्टरमध्ये राख बंधारा बांधून नोव्हेंबर 2021 पासून खापरखेडा ते नांदगाव 14 किलोमीटर अंतरावर लांब 2 350 mm व्यासाची पाईपलाईन, 1 250 mm व्यासाची पाईपलाईन, 3 200 mm व्यासाची अशा 6 पाईपलाईनने नांदगाव बंधाऱ्यात कोळशाची जळालेली राख विसर्जित करण्यात येत होती. या राखेमुळे नांदगाव परिसरात प्रदूषण तसेच बंधाऱ्यालगतच असलेल्या पेंच नदीत राख मिश्रित पाणी सोडून होत असलेल्या प्रदूषणाने नागरिकांच्या जीवितास होणारा धोका लक्षात घेता राज्याचे पर्यावरण मंत्री माननीय आदित्य ठाकरे यांनी ग्रामस्थांच्या विनंतीवरून 14 फेब्रुवारीला प्रत्यक्ष नांदगाव राख बंधाऱ्याला भेट देऊन प्रदूषणाचे गांभीर्य लक्षात घेत राख विसर्जनाचे काम बंद करण्यात आले. 4 फेब्रुवारीपासून काम बंद असल्याने तेथे कुठलीही देखरेख नव्हती. 6 एप्रिल रोजी सकाळी नांदगावच्या नागरिकांनी फोनद्वारे औष्णिक विद्युत केंद्र खापरखेडाच्या 500 मेगावॅट प्लांट राख हाताळणी अतिरिक्त अभियंत्यास माहिती दिली की आपली टाकलेली लोखंडी पाईपलाईन कुणीतरी कापून चोरी करीत आहे. यावरून घटनास्थळी जाऊन पाहणी केली तर 1,000 मीटर 200 व्यासाची लोखंडी पाईपलाईन कापून चोरून नेल्याने खापरखेडा अतिरिक्त अभियंता योगेश श्यामकांत मोरील यांच्या तोंडी तक्रारीवरून कन्हान पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास कन्हान पोलीस करीत आरोपीचा शोध घेत होते. तर मंगळवार 12 एप्रिल रोजी गोपनीय माहितीद्वारे आरोपी अजय शिवपूजन गौतम याला घरी जाऊन ताब्यात घेऊन सखोल विचारपूस करण्यात आली. त्याचबरोबर पोलिसांनी 5 आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपासकामी पोलीस स्टेशन कन्हानच्या स्वाधीन करून पसार 7 ते 8 आरोपींचा शोध घेत आहे. पारशिवनीवरून कमल यादव यांची रिपोर्ट. तालुक्यातील गायगाव बुद्रुक येथे मागील 1 महिन्यापासून पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई आहे. ग्रामपंचायत प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे संतप्त महिलांनी शेगाव पंचायत समितीवर हंडा मोर्चा काढला. गट ग्रामपंचायत गायगाव बुद्रुक येथे सध्या पिण्याच्या पाण्याची भीषण पाणी टंचाई असून गावातील पिण्याच्या पाण्याचे हातपंप अनेक दिवसापासून बंद पडले आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना खूप त्रास सहन करावे लागत आहे. याबाबत गायगाव बुद्रुकचे ग्रामसेवक सुभाष दुबे आणि सरपंच शारदा दिलीप पवार यांना वेळोवेळी हातपंप चालू करण्यासाठी तोंडी तसेच लेखी स्वरूपात तक्रार दिली आहे. मात्र आतापर्यंत ग्रामपंचायत प्रशासनाकडून पिण्याच्या पाण्यासंदर्भात कुठल्याही प्रकारची सुविधा गावकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आली नसल्याने मंगळवार दिनांक 12 एप्रिल रोजी गायगाव बुद्रुक येथील महिला आणि पुरुषांनी पिण्याच्या पाण्याची रिकामी भांडी घेऊन शेगाव पंचायत समितीवर हंडा मोर्चा काढला. गावकऱ्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय लवकर करून देण्यात यावी यासाठी गटविकास अधिकारी यांना निवेदन दिले. मात्र गटविकास अधिकारी उपस्थित नसल्यामुळे पंचायत समितीमधील कर्मचाऱ्यांनी गावकऱ्यांच्या समस्याबाबत गटविकास अधिकाऱ्यांना माहिती देऊन लवकरात लवकर हातपंप दुरुस्त केले जातील आणि तोपर्यंत गायगाव बुद्रुक येथील गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्याची टँकरची व्यवस्था करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. शारदा दिलीप पवार ते बी केअर नाही घेऊन राहिली आमच्या गावामध्ये पाण्याची. तिने वऱ्याच्या वरातच गाव सोडून द्यायला आहे. कोणतं गाव आहे तुमचं? गायगाव बुद्रुक. सरप ग्रामसेवक आहेत दुबे ते बी केअर नाही घेऊन राहिले. त्याच्याजवळ गेलो तहसीलला बी निवेदन द्यायला आहे आम्ही. ते 5-6 महिन्यापासूनच्याच म्हणलं चालतं हापशा बंधार दिवाळीपासून पाणीच नाही. सध्या आम्ही जंगलातून पाणी आणून राहिलो. आता आम्हाला प्यायलाही पाणी नाही म्हणून आम्ही अटलो काढलो तरी हे लोक आम्हाला त्रास देऊन राहिले. अटलो कुठे आलो तुम्ही? शेगावले पंचायत समितीमध्ये. साहेबात किती भेटो साहेब? भेटो साहेब हजर नाहीत. तहसीलदारात हापशा दुरुस्त व्हायला नाही. आम्हाला हापशा पाहिजे. आम्ही वावरातून पाणी आणून राहिलो. आमचे लेकरं उलीवली लेकरात आमचे. आम्हाला खायला तर नाहीच पण प्यायला पण नाही. आमच्या गावातले लोक काही केअर घेऊन राहिले. सांगता आम्हाला ग्रामपंचायत मध्ये कर्ज आहे. ते आमचं घरदारी का आता आणि कर्ज भरा आणि आम्हाला हापशा द्या दुरुस्त करू. प्यायले पण नाही आम्हाला काहीच नाही. आमचे लेकरं कलपुराला आणलं. हा न्याय आहे काय? आज तुम्ही कुठे आलो मग? आता काय काय हे शेगावला आलो आम्ही पंचायत समिती मध्ये. इथं काय म्हणत मग साहेब? साहेब काहीच नाही म्हणून राहिले. आम्हाला काही केअर नाही घेऊन राहिले. आमचं इथं हजर नाही कोणी मग? नाही. साहेब कुठे?
व्हीकेबी न्यूज साठी बुलढाणा वरून राजवर्धन शेगावकरची रिपोर्ट। भोंडकी तसेच केणापूर येथे दलित वस्ती अंतर्गत मंजूर विविध कामाचे जिल्हा परिषद सदस्य दूधराम सभाळके यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन करण्यात आले। यावेळी सर्व गावकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते। जिल्हा परिषद सदस्य दूधराम सव्वालाके यांच्या हस्ते दलित वस्ती अंतर्गत मंजूर विविध कामांचे भूमिपूजन करण्यात आले। यावेळी विजय भुरे सरपंच गट ग्रामपंचायत शिवणी भोंडकी, भोजराज धुवाधपार उपसरपंच गट ग्रामपंचायत शिवणी भोंडकी, बबलू मडावी, हेमराज बडवाईक, नारायण उके, मधुकर सरियाम, पृथ्वीराज सांगोडे, गोपाल गोंडगे, निलिमा आयके, चंद्रकला थोटे, देवानंद भलावी, संदीप सांगोडे, इंदल पेटकर, सुनीता कांतोडे, कार्तिक कांतोडे, वैशाली भलावी, बेबीनंदा वासनिक, हेमराज भलावी, श्यामलाल कोहळे व गावकरी मंडळी प्रामुख्याने उपस्थित होते। व्हीकेबी न्यूज साठी रामटेक वरून सुषमा मर्जीवे यांची रिपोर्ट। हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ अमरावती येथे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी द्वारा वार्षिक सांस्कृतिक संमेलन व खेळोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते। यावेळी अमरावतीच्या खासदार नवनीत राणा देखील उपस्थित होत्या। तर नवनीत राणा यांनी विद्यार्थिनीसोबत नृत्य देखील केले। नवनीत राणा या राजकारणात येण्यापूर्वी अभिनेत्री होत्या, त्यामुळे ज्या ठिकाणी वेळ आली त्या ठिकाणी त्या मनसोक्त नृत्य करत आपला आनंद व्यक्त करत असतात। रामटेक येथील शनिवारी वाड्यातील प्रसिद्ध श्री लंबे हनुमान मंदिरात रामायण पठणाचा कार्यक्रम गुढीपाडव्याच्या शुभ पर्वावर सुरुवात होऊन रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी दहीलाही आणि महाप्रसादांनी श्री लंबे हनुमान महिला भजन मंडळाच्या वतीने संपन्न झाला। दररोज दुपारी 2 ते 4 या वेळात आशा रोकडे, लता उईके, कल्पना हटवार, शालिनी उईके, निकुंतला रहांगडाले, कविता कारेमोरे, लक्ष्मी भोयर, लक्ष्मी भोंडेकर, पुष्पा बांगडकर, प्रमिला खंडाळे, सुरेखा महाजन, बेबी कामटे, मीरा नागुलवर, शबू बुरटकर, देवका झंझाळ व उपस्थित महिलांनी नित्य नियमाने दररोज विधिवत पूजा अर्चना करत श्री रामायण पाठ, हनुमान चालीसा पठण, भजन आणि आरतीने भक्ती सोहळा साजर केला। दर मंगळवारी नित्य नियमाने सुंदरकांड पाठ व भजन करणाऱ्या महिला भगिनींनी गुढीपाडवा ते रामनवमीच्या काळात कोणाचा 2 वर्षीय काळ सोडून या वर्षी भक्तिमय वातावरण व उत्साह निर्माण करण्याचा महत्त्वपूर्ण प्रयत्न केला। व्हीकेबी न्यूज साठी रामटेक वरून सुषमा मर्जीवे सह आशिका चव्हाण। वाडी येथील श्रीराम जन्मोत्सव समिती तर्फे मागील 38 वर्षापासून सुरू असलेली प्रभू श्रीरामचंद्र जन्मोत्सव निमित्त वाडी नाका नंबर 10 येथील हनुमान मंदिरात रविवारी 10 एप्रिल रोजी संध्याकाळी 7 वाजता सहायक पोलीस आयुक्त प्रवीण तेजाळे त्यांच्या बरोबर वाडीचे थानेदार प्रदीप रायनवार यांच्या हस्ते पूजा अर्चना करून शोभायात्रा काढण्यात आली। यावेळी संपूर्ण वाडी नगरी जय श्रीरामच्या जयघोषाने दुमदुम निघाली आहे। रामनवमीनिमित्त 10 एप्रिल रोजी वाडीमध्ये शोभायात्रेचे आयोजन केले गेले होते। तर यावेळी जय श्रीरामच्या जयघोषाने वाडी नगरी दुमदुमली होती। यंगस्टार क्रीडा व सांस्कृतिक मंडळ, लोककल्याण ग्रामीण सहकारी पंच संस्था मर्यादित श्री संताजी मंडळ, डिफेन्स लांचीवार डेकोरेटर्स अँड कॅटर्सतर्फे काढण्यात आलेली झाकी आकर्षक ठरली। शोभायात्रा सुरू करण्यापूर्वी रथात विराजमान प्रभू श्रीराम, सीता, लक्ष्मण व हनुमान यांची वेशभूषा केलेल्या सजीव पात्र देखील आकर्षण ठरले। राष्ट्रीय महामार्ग मार्गावरून निघालेल्या शोभायात्रेतील चित्ररथात गणपती दर्शन, भगवान शिवजी की बारात, सुवर्णमृग दर्शन, वराहद्वार, हिरण्यकवच वध, वीरभद्र शिवजी अवतार, राधाकृष्ण अवतार, माता सरस्वती दर्शन, पंचमुखी हनुमान दर्शन, राम सीतारथ, माताजी द्वारा असुर वध, हिरण्यकश्यप वध आदींचा समावेश होता। रामनवमी निमित्त मुख्य महामार्गावर रोषणाई व भगवा पातकाल लावण्यात आला होता। प्रशांत ऑटो स्पेअर पार्ट दुकानदार संघटना, श्री राजपूत करणी सेना, श्री सपनेश्वर सिंध शिव मंदिर, स्वराज एकता मंडळ, न्यू मोहित कलेक्शन, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्यातर्फे महाप्रसाद व शरबतीचे वितरण करण्यात आले। तर यावेळी अनुचित प्रकार घडू नये याकरिता वाडी पोलीस स्टेशनतर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला। व्हीकेबी न्यूज साठी वाडी येथून विलास माडेकर यांची रिपोर्ट। तर आज व्हीकेबी मराठी न्यूज मध्ये एवढंच, पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत, तोपर्यंत बघत रहा व्हीकेबी न्यूज। नमस्कार।